Hello dear students, in the previous video we have completed proteins, but before few lectures we have completed carbohydrates. आणि तुम्हाला मी म्हटलं होतं लेकरांनो, in the carbohydrates we have to see the Muta Rotation concept. एक कन्सेप्ट आपण मी काल सहज सिलेबस कोणता काय झालाय पाहत असताना एक Muta Rotation आपल्याला कन्सेप्ट सांगून जायचा राहिला. त्याच्यामुळे तो कन्सेप्ट कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टीने फार महत्वाचा आहे आणि म्हणून तो एक अगोदर मी घेणार आहे. ऍक्च्युली दिस इज द सेक्शन ऑफ कार्बोहायड्रेट सेक्शन मधला हा आहे म्युटा रोटेशन ऑफ ग्लुकोज and then regular as per the regular sub article that is vitamins. Then we shall start. Now Muta rotation of glucose, we have seen two forms of glucose. One is the alpha form of glucose. एक पाहिले आपण अल्फा फॉर्म ऑफ ग्लुकोज. याच्यामध्ये काय असतं, OH खालच्या साईडला, बाकीचे तुम्हाला माहित आहेत. and another one is the beta glucose. Another one is the बीटा ग्लुकोज. या बीटा ग्लुकोज मध्ये OH अप्पर साइडला हा दिस कार्बन नंबर 1, दिस कार्बन इज कॉल्ड anomeric carbon. This carbon is called anomeric carbon. Now remember guys, the Muta rotation is shown by only cyclic structures. लक्षात घ्या, म्युटा रोटेशन हा कोण दाखवतो, सायक्लिक स्ट्रक्चर कसं तयार होते, ओपन चेनचं रूपांतर कशामध्ये होतं, सायक्लिक 5th कार्बन वरच्या OH वरची लोन पेअर अॅनोमेरिक कार्बनवर कुणावर अटॅक करते, आणि हे हा तुमचा हेमी ऍसेटाल रिंग तयार होतो आणि हे हॅवर्थ प्रोजेक्शन मध्ये आपण म्हणतो. अँड दिस इज द अल्फा डी ग्लुकोपायरॅनोज, अल्फा डी ग्लुकोपायरॅनोज, अँड दिस इज द बीटा डी ग्लुकोपायरॅनोज. दिस इज बीटा डी ग्लुकोपायरॅनोज. So alpha D glucopyranose and beta D glucopyranose, these are the two different structures of the glucose depending upon the change in the configuration at anomeric carbon. कुठल्या कॉन्फिगरेशन चेंज व्हायला, फक्त anomeric carbon वरचं कॉन्फिगरेशन. But remember guys, these alpha D glucose and beta D glucose form, alpha D आणि beta D glucose form, they are continuously interconvertible. हे आपण पाहिलेलं आहे. सतत ते एकमेकात काय होत असतात लेकरांनो, बदलत असतात. हा अगोदर कन्सेप्ट लक्षात घ्या. तर हा अल्फा डी ग्लुकोज बीटा मध्ये कन्वर्ट होतो वेगवेगळ्या टेम्परेचरला. आपण पाहिलेला आहे 303 टेम्परेचरला वेगळाच होतो, 371 केल्विन टेम्परेचरला वेगळाच होतो. अशा दोन वेगवेगळ्या टेम्परेचरला ओपनचं सायक्लिक मध्ये अल्फा आणि बीटा आपण पाहिलेलं आहे. तर हे झालं तुमचं रोटेशन ऑफ अल्फा टू बीटा अँड बीटा टू अल्फा. मीन्स दिस इज द इंटर कन्व्हर्जन. दे आर कंटिन्युअसली इंटर कन्व्हर्टिंग इन टू इच अदर. इंटर कन्व्हर्जन व्हायले. आता मी काय करायला पहा लेकरांनो, नाऊ आय एम टेकिंग वन बीकर आणि या बीकर मध्ये मी घेतला अल्फा डी ग्लुकोज. कोणता ग्लुकोज घेतला, अल्फा. अगोदर बघा म्युटा रोटेशनच्या कन्सेप्टसाठी काय समजून घेणार आहे. अँड दिस अल्फा डी ग्लुकोज, नाउ इन थ्रू दिस अल्फा डी ग्लुकोज आय पास्ड प्लेन पोलराइज्ड लाईट. यू नो PPL. मी याच्यातून प्लेन पोलराइज्ड लाईट पास केली. वेन आय पास द PPL थ्रू अल्फा डी ग्लुकोज सोल्युशन, प्युअर अल्फा डी ग्लुकोज सोल्युशन घेतले. नाव इट इज रोटेटिंग दॅट PPL. तो त्या प्लेन पोलराइज्ड लाईटला इट इज रोटेटिंग टू दॅट अल्फा डी ग्लुकोज. अल्फा डी ग्लुकोज रोटेटिंग PPL. हा अल्फा डी ग्लुकोज त्या PPL ला रोटेट करायला, कुठल्या साईडला, राईट साईडला. म्हणजे 100% हा डेक्स्ट्रो रोटेटरी आहे. डेक्स्ट्रो रोटेटरी म्हणूनच आपण इथे एक साईन घेतो प्लस, कारण ग्लुकोजला डेक्स्ट्रोज म्हणतो. कितीनं रोटेट करायला आहे, 112.2 डिग्रीनं. 112.2 डिग्रीनं रोटेट करायला. किती डिग्रीनं, 112.2 डिग्रीनं रोटेट करा. कुठल्या साईडला, राईट साईडला. म्हणजे कोणतं रोटेशन दाखवायला, डेक्स्ट्रो रोटेशन. नेक्स्ट बीकर मध्ये मी काय केलं, नाउ इन दिस बीकर आय हॅव टेकन बीटा डी ग्लुकोज. आता याच्यामध्ये मी बीटा डी ग्लुकोज पाठवला आणि याच्यातून मी परत PPL पास केली, प्लेन पोलराइज्ड लाईट, विच इज व्हायब्रेटिंग इन ओनली वन डायरेक्शन. एकाच डायरेक्शन व्हायब्रेट होते. त्या लाईटला आपण प्लेन पोलराइज्ड लाईट वी हॅव सीन इन द HDA, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन्स अँड आरेन्स. आता बीटा डी ग्लुकोज मधून PPL ज्यावेळेस मी पास करायलोय, नाउ इट इज रोटेटिंग दॅट PPL बट नॉट बाय सच अ लार्ज अँगल. तेवढ्या जास्त ह्या जेवढा रोटेट झालता तेवढ्या अँगलनं हा बीटा डी ग्लुकोज मात्र PPL ला रोटेट केला नाही. ह्यानं पण रोटेट केला, विच इज ऑल्सो ऍट द राईट साइड. तो सुद्धा डेक्स्ट्रो रोटेशनच दाखवायला आहे. बट नाउ दिस टाइम द रोटेशन इज लेस. तो पण राईटलाच रोटेट व्हायला आहे. तो पण त्या कॉम्प्लेक्स PPL ला राईटलाच रोटेट करायला आहे.
बाय अन अँगल ऑफ रोटेशन किती आहे 18.7. ऑप्टिकल रोटेशनचा अँगल किती आहे 18.7 डिग्री. वरचा ऑप्टिकल रोटेशनचा अँगल किती आहे 112.2 डिग्री. अल्फा डी ग्लुकोजचं रोटेशन जास्त आहे बीटा डी ग्लुकोज पेक्षा. आता काय करायला हा कन्सेप्ट बघा, अल्फा आणि बीटा सतत एकमेकात काय होत असतात लेकरांनो, चेंज होत असतात. नाव इन दिस बीकर नाव आय हॅव टेकन अल्फा डी ग्लुकोज. परत मी काय केलं अल्फा डी ग्लुकोज अँड अलाउड द प्लेन पोलराइज लाईट टू पास. ह्याच्यातून मी परत अल्फा डी ग्लुकोज मधून काय व्हायला लागली, आय पास्ड पीपीएल. नाव ग्रॅज्युअली व्हॉट इज हॅपनिंग, ते आता प्युअर अल्फा डी ग्लुकोजच्या बीकर मध्ये काय घडतं आता, व्हेन द म्युटा रोटेशन इज टेकिंग प्लेस. ज्यावेळेस म्युटा रोटेशन व्हायले त्यावेळेस काय व्हायला लागतं, सपोज हिअर ऑल द मॉलिक्युल्स 100% मॉलिक्युल्स आर ऑफ अल्फा डी ग्लुकोज. सगळेच मॉलिक्युल कुणाचे आहेत अल्फा डी. पण लेकरांनो तुम्हाला माहिती आहे हळूहळू काय व्हायला लागते, जशी पीपीएल ह्याच्यातून पास व्हायला लागते, सम अल्फा डी ग्लुकोज मॉलिक्युल्स आर कन्व्हर्टेड इनटू बीटा डी ग्लुकोज असतो. ह्याच्यातले आता हळूहळू काही अल्फा डी मॉलिक्युल कुणात व्हायला लागतात बीटा डी, कारण सतत हे अल्फा इंटू बीटा अँड बीटा इंटू अल्फा चालूच असतं, मी सांगितलं तुम्हाला. म्हणून ह्या 100% मॉलिक्युल आता अल्फा डी राहणार नाहीत, याच्यातले काही काय बनतील बीटा डी ग्लुकोज बनतील. समजा आता या बीकरमध्ये काही वेळानंतर 90% तुमचे अल्फा डी ग्लुकोज राहिले, 10% बीटा डी ग्लुकोज राहिले. सुरुवातीला सगळेच अल्फा डी ग्लुकोजचे मॉलिक्युल होते, त्यावेळेस हा टोटल पीपीएल कितीनं दाखवत होता 112.2 डिग्रीनं रोटेट होता. पण आता ह्या 100% टोटल अल्फा डी ग्लुकोज मधले 90च अल्फा डी राहिलेत, 10 बीटा डी. म्हणजे आता सगळेच पीपीएल 112नं रोटेट होत नाहीये. सम अमाउंट ऑफ पीपीएल प्लेन पोलराइज इज रोटेटेड बाय 18.7 डिग्रीनं. काही म्हणजे बीटा डी ग्लुकोज मॉलिक्युल तयार झाल्यामुळं काही रोटेशन कमी पण दाखवायलेत, काही मॉलिक्युल बीटाचं रोटेशन दाखवायलेत, काही मॉलिक्युल अल्फाचं रोटेशन दाखवायलेत. म्हणजे सगळेच रोटेशन 100% मॉलिक्युल 112.2 रोटेशन दाखवून गेलेत. काही मॉलिक्युल 18.7 सुद्धा रोटेशन दाखवले पीपीएलचं. म्हणजे बघा हळूहळू काय व्हायला लागतं, हे 80% व्हायला लागतं, हे 20% व्हायला लागतं, हे 60% व्हायला लागतं, हे 40% व्हायला लागतं. असं कुठपर्यंत चालतं, म्हणजे अल्फा डी ग्लुकोज मॉलिक्युलची संख्या त्या बीकरमध्ये कमी व्हायला लागते आणि बीटा डी ग्लुकोजच्या मॉलिक्युलची संख्या तिथं काय व्हायला लागते, वाढायला लागते. असं कुठपर्यंत होतं, अनलेस अँड अंटिल द इक्विलिब्रियम इज रीच्ड बिटवीन अल्फा अँड बीटा. हे असं रोटेशन कुठपर्यंत व्हायला लागतं, जोपर्यंत ह्या दोन अल्फा आणि बीटा मध्ये काय अटेंड केला जात नाही, इक्विलिब्रियम अटेंड केला जात नाही. Unless and until equilibrium is attained between alpha and beta form, still that rotation is changed. आणि म्हणून बघा अगोदर 100% होतं त्यावेळेस 112 राहत होता प्लेन. ज्यावेळेस 100 मधले काही मॉलिक्युल बीटा बनले, आता 112 होणार नाही लेकरांनो. ह्या दोघांचा ॲव्हरेज घ्यावं लागेल. का अल्फाचे मॉलिक्युल किती आहेत 90%, बीटाचे मॉलिक्युल किती आहेत 10%. म्हणजे तुम्हाला आता अँगल ऑफ रोटेशन इथं 112ही म्हणता येणार नाही आणि 18ही म्हणता येणार नाही, ह्याच्या कुठला तरी मधला येईल. मग ह्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, 90 मॉलिक्युल्स आहेत जे रोटेशन किती दाखवायलेत 112, प्लस 10 मॉलिक्युल्स आहेत जे रोटेशन किती दाखवायलेत 18.7. टोटल किती पैकी 100 पैकी. ह्याचं कॅल्क्युलेशन जे काही येईल तो मधला रोटेशन असेल. प्युअर अल्फा डी होते त्यावेळेस प्युअर 112.2 रोटेशन दाखवत होतं. पण काही मॉलिक्युल बीटा बनले, आता हे 112ही नाही आणि 18.7ही नाही, ह्याच्या मधला कुठला तरी ॲव्हरेज येईल. तो ॲव्हरेज आपण असा काढायचा. मग ज्यावेळेस संख्या काय व्हायला लागेल 80 होईल, मग इथं 80 इंटू 112, मग त्यावेळेस इथं 20 इंटू 18.7, परत एक वेगळीच व्हॅल्यू येईल तुम्हाला. मग अशी कुठपर्यंत होईल रोटेशन, जोपर्यंत ह्या अल्फा आणि बीटा मध्ये काय येणार नाही, इक्विलिब्रियम येणार नाही, तोपर्यंत हे रोटेशन होतच जाईल. आणि म्हणून हळूहळू प्रत्येक वेळेस अँगल ऑफ रोटेशन 112 वरून कमी होत जाईल आणि 18 वरून वाढत जाईल. 112 पेक्षा कमी व्हायलाय आणि 18.7 पेक्षा वाढायलाय. एक स्टेज अशी येते जर तो
112 पेक्षा कमी आलेला असतो आणि 18.7 पेक्षा जास्त झालेला असतो, म्हणजेच इक्विलिब्रियम आलेला असतो, ती व्हॅल्यू किती असणार आहे बघा. त्यावेळेस अँगल त्याचा किती, इक्विलिब्रियमला हे रोटेशन थांबेल, हे कन्व्हर्जन थांबेल. इक्विलिब्रियम आला की धड अल्फाचे मॉलिक्यूल त्यावेळेस 50% राहतील, बीटाचे मॉलिक्यूल त्यावेळेस 50% राहतील. ती कोणता अँगल आहे, तर तो अँगल असेल लेकरांनो 52.6 डिग्री. बघा, नुसता प्युअर अल्फा डी ग्लुकोज 112.2, प्युअर बीटा डी ग्लुकोजचं सोल्युशन 18.7. पण ज्यावेळेस दोघांचं सोल्युशन मध्ये इंटर कन्व्हर्जन सुरू झालं, अल्फा बीटा मध्ये रूपांतरित व्हायला लागला, त्यावेळेस अल्फाचं रोटेशन कमी होत गेलं, बीटाचं रोटेशन वाढत गेलं. एक स्टेज अशी आली की हे 112चे अँगल कमी होत गेले आणि 118.7चे अँगल वाढत गेले आणि एक इक्विलिब्रियम ज्यावेळेस अटेंड झाला, त्यावेळेस आता मात्र हे रोटेशन दोघांचा ॲव्हरेज काढल्यानंतर ते किती यायलं, प्लस 52.6. अगोदर प्लस 112.2 होता, प्लस 18.7. प्लस कशामुळे, दोन्ही डेक्स्ट्रो रोटेशन आहेत म्हणून प्लस प्लस. पण आता अँगल कितीचा आहे बघा, 52. म्हणून लेकरांनो आपण ग्लुकोजचं रोटेशन, डेक्स्ट्रो रोटेशन कायम किती घेत असतो, 52.6 घेत असतो, प्लस 52.6. हे 52.6 it is not the pure rotation of alpha, but it is the combination of rotation of alpha plus beta. ही कुठल्या रोटेशन आहे, हे इक्विलिब्रियमचं रोटेशन नाही, ना ह्याच्यात योगदान नुसत्या अल्फाचे ना योगदान नुसत्या बीटाचे. इट इज द कंबाइंड रोटेशन शोन बाय मिक्सचर ऑफ अल्फा डी ग्लुकोज अँड बीटा डी ग्लुकोज वेन दे आर प्रेझेंट ॲट इक्विलिब्रियम. ज्यावेळेस ते इक्विलिब्रियमला आहे त्यावेळेसचं रोटेशन. अँड दिस इज द ॲव्हरेज रोटेशन ऑफ अल्फा अँड बीटा. And all these angles which are continuously changed, sudden change होत गेलाय, 112 वरून कमी होत गेलेत, 118 वरून वाढत गेलेत आणि एक स्टेज मधली व्हॅल्यू येऊन बसली, ती किती आलेली आहे, 52.6 ला अल्फाचं आणि बीटाचे इक्वल मॉलिक्यूल मिळतील. आणि ते जे चेंज झाले 112 पासून 52.6 पर्यंत किंवा 18.7 पासून 52.6 पर्यंत, हे जे काही स्पेसिफिक रोटेशन किंवा तुमच्या ऑप्टिकल रोटेशन मध्ये जे काही अँगल मध्ये चेंज झाले, द चेंजेस इन द ऑप्टिकल रोटेशन अँगल आर कॉल्ड म्युटा रोटेशन्स. यांना काय म्हणायचं, दॅट फिनॉमिनॉन इज कॉल्ड म्युटा रोटेशन. तर काय आहे म्युटा रोटेशन, इट इज द स्पेसिफिक रोटेशन. बघा व्याख्या काय आहे, स्पेसिफिक रोटेशन ऑफ अल्फा डी ग्लुकोज अँड बीटा डी ग्लुकोज चेंजेस. दोघे चेंज व्हायले एकमेकात. specific rotation of alpha D glucose, or you may say specific rotation of pure alpha D glucose and pure beta D glucose changes over time. कसं व्हायलाय, जसा जसा टाइम चाललाय तसं हे अल्फाचं बीटा चेंज व्हायलाय. तर स्पेसिफिक रोटेशन ऑफ अल्फा डी ग्लुकोज अँड बीटा डी ग्लुकोज चेंजेस, ह्या दोघांचे चेंजेस ओव्हर टाइम टिल टू रीच इक्विलिब्रियम. कुठपर्यंत व्हायलंय, टू रीच इक्विलिब्रियम. टू रीच इक्विलिब्रियम इज कॉल्ड म्युटा रोटेशन. बघा स्पेसिफिक रोटेशन कुणाचं, अल्फा आणि बीटाच्या फॉर्मचं, कुठं, ओव्हर टाइम, चेंजेस ओव्हर टाइम. हे चेंज व्हायलाय, अल्फाचं रूपांतर बीटामध्ये चेंज व्हायलाय ओव्हर टाइम, जसा जसा टाइम चाललाय तसा. टू रीच इक्विलिब्रियम कुठपर्यंत व्हायलाय, जोपर्यंत इक्विलिब्रियम मिळत नाही तोपर्यंत व्हायलाय. अँड सच फिनॉमिनॉन इज कॉल्ड म्युटा रोटेशन. अँड अँगल ऑफ म्युटा रोटेशन, द इक्विलिब्रियम अँगल इज plus 52.6. So this is all about the muta rotation of glucose, and muta rotation is shown by cyclic structures. cyclic न ओपन चेन दाखवत नाहीत. आणि म्युटा रोटेशन साठी महत्वाची भूमिका कोण आहे, अॅनोमेरिक कार्बन. तर अल्फा हा आणि बीटा कुणामुळे झाला, अॅनोमेरिक कार्बनवरच्या कॉन्फिगरेशनमुळे दोन वेगवेगळे कॉन्फिगरेशन मिळाले. नेक्स्ट आहे लेकरांनो विटामिन्स. दिस विटामिन वर्ड इज डिराइव्ड फ्रॉम टू वर्ड व्हायटल अँड अमाइन. सी, व्हायटल अँड अमाइन. व्हायटल मीन्स खूप महत्वाचा, अमाइन मीन्स त्या काळात जे विटॅमिन सापडले होते त्याच्यामधला मेन ग्रुप अमायनो ग्रुप होता. म्हणजे जेवढे काही विटॅमिन सुरुवातीला सापडले, ऑल आर अमायनो कंपाऊंड, ऑल आर नायट्रोजिनस कंपाऊंड. सगळ्यांमध्ये नायट्रोजन सापडला होता आणि ते अतिशय महत्वाचे होते, म्हणून त्यांना नाव काय पडलं, व्हायटल अमाइन. व्हायटलचं व्हिट घेतलं आणि अमाइन, म्हणून जुन्या काळामध्ये विटॅमिनची स्पेलिंग अशी होती, व्हिटॅमाइन होती. बट
इन द लॅटर पिरियड इट इज फाउंड दॅट असं आढळलं की ऑल विटॅमिन्स डू नॉट कंटेन अमायनो ऍसिड्स किंवा अमाइन्स, सगळ्याच विटॅमिनमध्ये अमाइन्स नाहीत. म्हणून त्यांनी मग आता विटॅमिनचं नाव हे शेवटचं ई काढलं आणि नुसतं VITAMIN विटॅमिन केलं. विटॅमाइनचं रूपांतर आता कशात केलं? विटॅमिन. विटॅमिन. So what is mean by vitamin? कशाला म्हणायचं? Vitamins are the organic compounds which are required in very less quantity. बघा, which are required in very less amount. Vitamins are the organic compound which are required in very less amount and do not synthesized in our body. Which are not synthesized in our body. Which regulate the functioning of the body. Which regulate the growth and functioning of the body. Which maintain the growth rate of the body are called vitamins. तर काय आहेत vitamins? Vitamins are the organic compounds which are required in very less amount and which are not synthesized in our body and which regulate the growth and functioning of the body. जे आपल्या बॉडीची ग्रोथ मेंटेन करण्याचं काम, आपल्या बॉडीची प्रॉपर फंक्शनिंग मेंटेन करण्याचं काम जे मॉलिक्यूल, ऑर्गॅनिक मॉलिक्यूल करतात, त्या मॉलिक्युल्सला काय म्हणायचं लेकरांनो? विटॅमिन्स असं म्हणतात. विटॅमिन्स आर जनरली सिंथेसाइज्ड बाय द प्लांट्स. सहसा आपले जेवढे काही विटॅमिन्स आपण घेतो हे कुठून मिळतात आपल्याला? प्लांट्स. डेली मिल्क, बघा, मिल्क, व्हेजिटेबल्स, fruits, all these are the sources of vitamins. Vitamins, they are required in very small amount. ते आपल्याला लागतात अतिशय कमी प्रमाणामध्ये. But they are of very vital function. ते अतिशय महत्वाचे आहेत लेकरांनो. If we do not take vitamin in a proper proportion, जर आपण विटॅमिन प्रॉपर प्रोपोर्शन मध्ये जर घेतलं नाही, मीन्स इफ वी कॉज डेफिशियन्सी ऑफ विटॅमिन, विटॅमिनची जर आपल्याला डेफिशियन्सी मिळाली, वी फेस डिफरंट टाइप्स ऑफ ॲबनॉर्मॅलिटीज, वी फेस डिफरंट टाइप्स ऑफ डिसीजेस. बघा, जर आपल्याला विटॅमिनची जर डेफिशियन्सी जर मिळाली, म्हणजे आपल्याला विटॅमिन जर मुबलक प्रमाणात मिळाले नाहीत, तर आपल्याला त्याच्यापासून वेगवेगळे काय दिसायला लागतात? ॲबनॉर्मॅलिटीज, डिफॉर्मिटीज, डिसीजेस आपल्यामध्ये दिसायला लागतात. म्हणून विटॅमिन्स शुड बी इन ए प्रॉपर प्रपोर्शन अँड दे शुड बी प्रेझेंट इन आवर डेली डाएट. आपल्या डेली डाएटमध्ये ते असलेच पाहिजेत फॉर प्रॉपर रेग्युलेशन ऑफ द बॉडी ऍक्टिव्हिटीज, फॉर प्रॉपर फंक्शनिंग ऑफ द बॉडी ऍक्टिव्हिटीज. विटॅमिन्स अतिशय गरजेचे आहेत लेकरांनो. इवन विटॅमिन्स शुड नॉट बी टेकन इन मोर प्रपोर्शन. उगत विटॅमिन ए आपल्याला हिरव्या पालेभाज्यामधून येते म्हणून आपण 10 पेंड्या पालकच्या किंवा मेथीच्या खायच्या नाहीत लेकरांनो. किलो 2 किलो गाजरं खायची नाहीत, कारण त्याच्यामुळे आपल्याला दुसरे डिफॉर्मिटी, म्हणजे ओव्हर प्रोपोर्शन पण गरजेचं नाही आणि लो प्रोपोर्शन पण गरजेचं नाही. ॲडिक्वेट अमाऊंटमध्ये, प्रॉपर अमाऊंटमध्ये आपण विटॅमिन कुठे घेतले पाहिजेत? बॉडीमध्ये घेतले पाहिजेत. म्हणून विटॅमिन्स आर ऑफ व्हेरी मच इम्पॉर्टन्स. Vitamins are denoted by the English alphabets A, B, C, D, E, K, P, H, Q10. असे वेगवेगळे व्हिटॅमिनला काय दिलेले आहेत? इंग्लिश अल्फाबेटनं. कारण त्यांच्या फंक्शनिंगवरून, त्यांच्या नावावरून, त्यांच्या प्रॉपर्टीवरून त्यांचे वेगवेगळे लेटर देऊन टाकलेले आहेत की बाबा हा विटॅमिन हा करतो. आपल्याला सेपरेट चार्ट, सेपरेट व्हिडिओमध्ये कोणता विटॅमिन काय करतो, कुठून मिळतो आणि कसा मिळवायचा, आणि नाही कमी पडला आपल्याला तो बॉडीमध्ये मुबलक प्रमाणात मिळाला नाही तर कोणते आजार होतात ते सगळे बघायचे. फर्स्ट वी शॅल स्टार्ट द क्लासिफिकेशन ऑफ विटॅमिन्स. Now remember that. Classification of vitamins is done on 2 bases. 2 वेगवेगळ्या बेसिसवर केलेला आहे. एक डिपेंडिंग अपॉन द सॉलिबिलिटी, डिपेंडिंग अपॉन द सॉलिबिलिटी, अँड सेकंड केलेला आहे डिपेंडिंग अपॉन द केमिकल स्ट्रक्चर, डिपेंडिंग अपॉन द केमिकल स्ट्रक्चर. 2 पद्धतीने विटॅमिन्सचं क्लासिफिकेशन केलेलं आहे. एक डिपेंडिंग अपॉन द सॉलिबिलिटी, आणि म्हणजे त्याने विरघळतात का नाही. सो डिपेंडिंग अपॉन द सॉलिबिलिटी देर आर 2 टाइप्स ऑफ विटॅमिन्स. द फर्स्ट वन इज वॉटर सॉल्युबल विटॅमिन्स, water soluble vitamins, and second one is fat soluble vitamin. Remember, water soluble vitamin and fat soluble vitamin. Those vitamins which are soluble in water are called water soluble vitamins. Those vitamins which are soluble in fatty molecules are called fat soluble vitamins. Water soluble vitamins लेकरांनो लक्षात घ्या, they readily get soluble in water. ते पटकन पाण्यामध्ये विरघळतात. Therefore they are not stored in the body. ते आपल्या बॉडीमध्ये कधीच कितीही खाल्ले तरी ते स्टोअर होत नाहीत. दे आर रेडीली रिलीज्ड इन द युरिन.
ते पटकन कशामधून बाहेर पडतात, कितीही जरी खाल्ले. एखाद्या वेळेस 1 ग्लास लिंबू पाणी पिण्याच्या ऐवजी तुम्ही 10 ग्लास लिंबू पाणी पिलात दिवसातून तरी ते जाणारच आहे. म्हणून वॉटर सॉल्युबल विटॅमिन्स आर रिलीज्ड थ्रू युरिन, देअरफॉर दे आर लेस टॉक्सिक. देअरफॉर दे आर, त्याच्यामुळे ते युरिन मधून निघून जातात म्हणून ते काही जास्त विषारी नाहीत. कोणते? वॉटर सॉल्युबल विटॅमिन. अँड द एक्झाम्पल्स आर बी विटॅमिन अँड सी विटॅमिन. विटॅमिन बी अँड विटॅमिन सी. म्हणून लक्षात कसं ठेवताल, वॉटर सॉल्युबल विटॅमिन कोणते आहेत? विटॅमिन बी अँड सी. तर त्याच्यावरून आपण लेटेस्ट कोरोनावरून एक मी आता ट्रिक केलेली आहे, जुनी ट्रिक जाऊ द्या. कोणती? बघा, वाट लावली बच्चनची करोनाने. वाट लावली बच्चनची करोनाने. वाट वॉटर, वॉटर सॉल्युबल कोण आहे? बच्चनची करोनाने. वाट लावली बच्चनची करोनाने, असं आपल्याला लक्षात ठेवता येईल. तर वॉटर सॉल्युबल विटॅमिन कोणते आहेत? वॉटर सॉल्युबल विटॅमिन, विटॅमिन बी अँड विटॅमिन सी. नेक्स्ट कोणते आहेत? फॅट सॉल्युबल विटॅमिन. फॅट सॉल्युबल विटॅमिन, दे आर soluble in fat and they generally stored in the liver and adipose tissues. कोणते कुठं कुठं स्टोअर होतात ते आपल्या बॉडीमध्ये, लिव्हर आणि ॲडिपोज टिश्यू मध्ये. आणि हे आपल्याला जास्त खाता येत नाहीत लेकरांनो. फॅट सॉल्युबल विटॅमिन्स आर टॉक्सिक टू आवर बॉडी, कारण ते आपल्या बॉडीमध्ये ऍब्सॉर्ब होतात. दे आर नॉट रिलीज्ड थ्रू युरिन. ते युरिन मधून निघून जात नाहीत, ते तिथं स्टोअर होतात. म्हणून आपल्याला ते लिमिटेड प्रोपोर्शन मध्ये घ्यावे लागतात. अँड द एक्झाम्पल्स आर विटॅमिन ए, डी, ई, के, पी. बघा, विटॅमिन ए, डी, ई, के, पी कोणते इथे? फॅट सॉल्युबल विटॅमिन. वॉटर सॉल्युबल विटॅमिन, वाट लावली बच्चनची करोनाने. बच्चनला कोरोना झालाय, त्याच्यावरून आपण असं केलं, वाट लावली बच्चनची करोनाने. तसं इथं काय लक्षात ठेवता येईल? फॅट सॉल्युबल. बघा, मी असं वाक्य तयार केले, फाड एक पान. फाड, फाड मराठीतून फाड. एक, ई के, पान, पी. तर फॅट सॉल्युबलचं फाड एक पान, असं आपल्याला कुणासाठी लक्षात ठेवता येईल? फॅट सॉल्युबल विटॅमिन साठी लक्षात ठेवता येईल. ट्रिक फार महत्वाची आहे लेकरांनो, रिमेंबर व्हेरी वेल. नेक्स्ट आहे डिपेंडिंग अपॉन द केमिकल स्ट्रक्चर. केमिकल स्ट्रक्चर वरून विटॅमिनचे 4 टाईप केलेले आहेत. पहिला आहे ॲलिफॅटिक स्ट्रक्चर असणारे विटॅमिन्स आहेत. काही ॲलिफॅटिक स्ट्रक्चर असणारे, ॲलिफॅटिक माहिती आहे, ओपन चेन असणारे. दुसरे आहेत ॲरोमॅटिक स्ट्रक्चर असणारे काही विटॅमिन्स आहेत, ज्यांच्यामध्ये ॲरोमॅटिक रिंग आहेत, असे काही विटॅमिन्स आहेत. काही ॲलिसायक्लिक स्ट्रक्चर्स आहेत, सायक्लोब्युटेन, सायक्लोहेक्झेन अशा टाईपचे ॲलिसायक्लिक स्ट्रक्चर असणारे काही आहेत. आणि काही हेट्रोसायक्लिक रिंग असणारे सुद्धा विटॅमिन्स आहेत. हेट्रोसायक्लिक रिंग असणारे सुद्धा विटॅमिन्स आहेत. तर असे 4 टाईपचे वेगवेगळे विटॅमिन्स आहेत, ॲलिफॅटिक, ॲरोमॅटिक, ॲलिसायक्लिक अँड हेट्रोसायक्लिक. आता ह्याच्यासाठी मी एक आणखीन तुम्हाला ट्रिक केलेली आहे. कोणते कोणते आहेत बघा, हे बघा, हे बघा कसं लक्षात ठेवायचं बघा. एक, कॅल्क्युलेट. कॅल्क्युलेट, कॅल्क्युलेट म्हणजे पहिलं लेटर सी विटॅमिन. पहिलं लेटर धरा, हे विटॅमिन आहेत. ॲलिफॅटिक सिरीजचा विटॅमिन सी, ॲरोमॅटिक सिरीजचा विटॅमिन के, ॲलिसायक्लिक सिरीजचा विटॅमिन ए आणि हेट्रोसायक्लिक सिरीजचा विटॅमिन बी. तर पहिले लेटर मी सुरुवातीला घेतले, बाकीचे स्मॉल घ्यायलोय. कॅल्क्युलेट करो, कॅल्क्युलेट करो. क्या करो? कॅल्क्युलेट करो. आळशी, कॅल्क्युलेट करो आळशी भित्रे. लक्षात कसं ठेवायचं? कॅल्क्युलेट करो आळशी भित्रे. कॅल्क्युलेट, कॅल्क्युलेटचं सी म्हणजे विटॅमिन सी. कुठल्या सिरीजचा? ॲलिफॅटिक सिरीजचा. कॅल्क्युलेट करो, करोचा के हा विटॅमिन. करो, ॲरो, ॲरो म्हणजे ॲरोमॅटिक सिरीजचा. कॅल्क्युलेट करो, क्या कॅल्क्युलेट करो म्हणजे मोजा. काय मोजा? आळशी लोक आणि भित्रे लोक. तर कॅल्क्युलेट करू आळशी, आळशीचा विटॅमिन ए कसला? एलसी. एलसी म्हणजे ॲलिसायक्लिक. म्हणून कॅल्क्युलेट करू आळशी. आणि बी विटॅमिन कुठल्या? भित्रे. BHE भित्रे, हेत्रे. हित्रे म्हणजे हेट्रोसायक्लिक. तर अशा पद्धतीने आपल्याला हे या सिरीजचे सुद्धा विटॅमिन लक्षात ठेवता येतील. कॅल्क्युलेट करो आळशी भित्रे म्हणजे कॅल्क्युलेटचं सी हा विटॅमिन कुठल्या सिरीजचा? ॲलिफॅटिक सिरीजचा. करोचा के ॲरोमॅटिक सिरीजचा. ॲलिसायक्लिक आळशीचा ए विटॅमिन ॲलिसायक्लिक सिरीजचा.
आणि बी व्हिटॅमिन हेट्रोसायक्लिक सिरीजचा. आपण हे सगळे क्लासिफिकेशन बघितलेलं आहे. ऑर्गॅनिक कंपाऊंडचे क्लासेस ॲलिफॅटिक, ॲलिसायक्लिक, ॲरोमॅटिक, हेट्रोसायक्लिक हे सगळे आपण बघितलेले आहेत. तर अशा पद्धतीनं